नमस्कार, मी ज्ञानेश्वरी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज की नाही, नाश्ता झाल्यानंतरून लक्षात आलं की माझा व्हिडिओज काढायचा राहून गेला आहे. दादा वहिनी आली की खूप मस्ती चालू असते, त्यामुळे राहूनच गेलं. आता मम्मी स्वयंपाकाची तयारी करते. मम्मी काय बनवते आज तू? आज ना मी उडीद डाळीची आमटी बनवणार आहे. म्हणजे काळी उडीद डाळ असते ही, साल असलेली, त्याची आमटी बनवणार आहे. ह्याला गुट सुद्धा म्हणतात. एकदम सुंदर अशी होते आणि साहित्य एकदम थोडं लागतं. थांबा, मी तुम्हाला दाखवते. आलं आणि लसूण घेतलंय, थोडं एक चमचा जिरे, 5-7 मिरच्या आणि थोडा खोबऱ्याचा तुकडा. तर हे बाकीचं सर्व वाटून घ्यायचं, हिरवी मिरची, लसूण, जिरे मिक्सरमध्ये, आणि तुकडा खोबऱ्याचा टेचून घ्यायचा. आणि ह्याच्यामध्ये जर ओलं खोबरं असेल ना तर एकच नंबर आमटी बनते ती काळ्या डाळीची. आणि ही मी गावरान डाळ आणली होती, त्याची आमटी अजूनच भारी लागते. आणि इथे कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे सर्व काही ते मिक्सरला फिरवून घेते. आधी तुमचे तेल आता मी टाकून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. त्याच्यामध्ये फक्त जिरे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि हळद टाकायची. थोडी फोडणी कडकडली ना की मग कढीपत्ता टाकायचा आहे त्याच्यामध्ये. हे पहा, यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. आता यामध्ये हे जे वाटण तिने मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे ते टाकते. ती बारीक वाटला ना की त्याचा पांढरा कलर सगळा त्या भाजीत उतरतो. थोडा अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. मी डाळ शिजवताना पण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये गुटाची डाळ घालून घ्यायची आहे. थोडं पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये, ती डाळ जास्त घट्ट ठेवायची नाही. या आमटीमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. बघा, ही अशी सुंदर आमटी तयार होते. आणि हिला थोड्या वेळ उकळून द्यायची. उकळी आली की 5 मिनिटं ठेवायचे, म्हणजे त्याची चव उतरते त्याच्यात. आणखी ती झटकीपट बनवून तयार होती. हा, झटकीपट बनवून तयार होते. मॉर्निंग वहिनी. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज वहिनी पण बनवणार आहेत काहीतरी. आज मी तुम्हाला कुरडईची भाजी दाखवणार आहे. सुक्की ना? हा, कुरडईची सुक्की भाजी. इथे मम्मी कोथिंबीर निवडती. आता यावर आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. मी ना जोपर्यंत भाजीची तयारी करत आहे तुम्ही तोपर्यंत म्हणलं झाडांना काही फुले आली ते तुम्हाला दाखवूया. त्या दिवशी मी तुम्हाला झाडे दाखवली पण त्याला फुले वगैरे काहीच नव्हती. आज फुले आलेली आहेत. हे पहा, या गुलाबाला मी तुम्हाला म्हणले होते ना पिवळा गुलाब येतो, किती सुंदर असा गुलाब आला आहे. आणि त्याचबरोबर हे पहा, ह्याला सुद्धा लिलीची फुले आलेली आहेत. किती सुंदर फुले आली आहेत ना. आणि हे पहा, हे पण शोचं झाड आहे. ह्याला पण ही सुंदर अशी ना पिवळी फुले येत असतात. खूपच सुंदर अशी फुले येतात ह्याला. ह्याला खूप कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. लवकरच त्याही उमलतील. आणि त्याचबरोबर तिथे वरती तुम्हाला दिसत असेल इथे नारंगी सदाफुली आलेली आहे. ती पण खूप छान दिसत आहे. अशा आमची झाडांना खूप छान छान अशी फुले आलेली आहेत. हे पहा, आमच्या घराच्या आजूबाजूला पण किती मोठे मोठे झाडे आहेत. हे पहा, हे एक झाड आहे. हे आमच्या घराच्या मागे इथे एक वडाचं झाड आहे. या साईडला समोर इथे उमराचं झाड आहे. खूप मोठे मोठे झाड आहेत. त्यामुळे असे हवा अशी कमी कधीच नसते. खूप असं थंडगार हवा असते नेहमीच. आणि आज पाऊस सुद्धा नाही, सकाळपासून ऊन पडलेलं आहे. खूप छान वाटतंय. काल पाऊस होता दिवसभर, तर खूप असं बाहेर पडू वाटत नाही ना जास्त पाऊस असला की. ऊन पडलं, आता वातावरण स्वच्छ झालेलं आहे. चला आज जाऊयात. वहिनींची तयारी झाली का पाहूयात आपण. झाली का तयारी? हा, आपली गुट्याची डाळ बनवून तयार झालेली आहे. खूपच छान असा सुगंध सुटलेला आहे या डाळीचा. आणि इथे कुरडईमध्ये पाणी घालायचं आहे गरम, त्यासाठी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे.
आणि हा कुरडईचा चुरा घेतलेला आहे. गरम कुरडई घेतली, आता ह्याच्यात मी गरम पाणी घालून घेते, म्हणजे ते 15 मिनिट आपल्याला भिजत ठेवता येईल. आणि 15 मिनिट हे भिजल चांगली आणि फुलल चांगली, मग आपण त्याची भाजी बनवूया. कुरडई कांदा बनवण्यासाठी मी 2 कांदे आणि 2 टोमॅटो चिरून घेतले. आता कांद्यानी कुरडई कांद्याच्या भाजीला जास्त चव चांगली येते, तर चला आपण बघूया मी कशी बनवते ते. सर्वात आधी ते पॅन गरम करण्यासाठी ठेवलाय. आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल चांगलं तापल्यानंतर आपण त्याच्यात जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. तेल आता तापले, आता आपण पहिलं ह्याच्यात मोहरी घालून घेऊया व्यवस्थित. आता आपण त्याच्यात कढीपत्ता घालून घेऊया. कांदा घालून घेऊया. आता कांदा आपल्याला छान लालसर भाजून घ्यायचा आहे. आता हे बघू शकता तुम्ही किती छान मस्त फुगलेत. आता ह्याच्यातलं पाणी आपण एक्स्ट्रा पाणी काढून घेऊयात. यातील सर्व पाणी वहिनींनी काढून घेतलेलं आहे. आता कांद्याचा जरासा कलर चेंज झालाय. आता आपण ह्याच्यात टोमॅटो घालून घेऊयात. कांदा आणि टोमॅटो छान परतला गेला ना, मग भाजीला छान चव येते. त्याच्यामुळे व्यवस्थित परतून घ्यायचा कांदा आणि टोमॅटो. ही चम्मच एक. आता ह्याच्यात मी 1 चमचा मीठ घालून घेते, म्हणजे हे पटकन शिजेल आपलं. आता 1/2 चमचा मी हळद घालते. मस्त हलवून घेते. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून झालेला आहे. आता ह्याच्यात आपण थोडेसे मसाले ऍड करूया. आता 1/2 चमचा मी गरजे तिखट घालून घेते, 1/2 चमचा लाल तिखट आणि 1/2 चमचा कांदा लसूण मसाला. आणि छान मिक्स करून घेऊ आपण आता हे. मसाले जास्त आपल्याला परतून नाही घ्यायचे, नाहीतर त्याची सगळी टेस्ट जळून जाते. म्हणून आता पटकन आपण लगेच आपण भिजवलेली जी कुरडई आहे ती घालून घेऊयात. आता छान मिक्स करून घेतली आपण भाजी. आणि आता एक वाफ काढून घेऊया ह्याची आणि नंतर लास्टला कोथिंबीर टाकून घेऊया. भाजी दिसते आणि सुगंधही खूप छान सुटलेला आहे भाजीचा. खूप झाली आहे मस्त भाजी. खायला या, टेस्ट करून सांगा. या सर्वांनी जेवायला आज आमच्याकडे. झाली, झाकण ठेवून घेतली ह्याची. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर थोडीशी पेरून घेऊया. मस्तच, एकच नंबर. खूप छान दिसते है ना. थँक्यू. कोणाकोणाला कुरडईची भाजी आवडते? लहानपणी आपण टिफिन मध्ये न्हायचो शाळेत असताना. बंद करते आता. आता गॅस बंद केलेला आहे आणि आपली गरमागरम कुरडई कांदा बनून तयार झालेला आहे. सगळा स्वयंपाक बनून तयार झालेला आहे. आता वहिनी गरमागरम भाकरी बनवणार आहेत आणि मी भाजणार आहे. चला हे पहा, वहिनी आमच्या खूप छान बनवतात बरं का भाकरी. अशा एकदम गोल गोल एकदम छान फुगतात. मग आता आमच्याकडे ना जास्त भाकरी खात नाही ना, त्यामुळे मला तर जास्त चांगली बनवता येत नाही, पण वहिनी खूप छान भाकरी बनवतात. छान छान अशी गोल भाकरी बनवलेली आहे. कोण आले? श्री आले आमचा. श्री ते बघ, ते बघतोय सायली आली ना की येतो तो. आमच्या ना शेजारी राहतो श्री. आणि मी मॅचिंग झालोय त्याच्यात. बघ दिसतोय का नाही श्री? भाकरी बनवतो का? बनवतो. भाकरी बनवत नाही, भाकरी खातो. कशी बनवतो बघा. त्याची मम्मी आली. श्री
तो तिकडे हाय कर सगळ्यांना श्री बघ तिथं बघ हाय हाय कर सगळ्यांना श्रीला बटनांशी लय खायला आवडतं नाही म्हणलं की त्याला करायला आवडत त्याला भीती वाटते एक लाईन चालू असली ना नको नाश्ता केला का आमच्या श्रीनी श्रीनी काय खाल्लं सांग बरं काय खाल्लं श्रीनी बोलतो का तू नाही झालं आज मूड मध्ये नाही तो किती छान पुल्ली भाकरी या पटकन जेवायला गरमागरम भाकरी गुट्ट्याची डाळ गुट्ट्याची डाळ भाकरी कुरडईची भाजी आपली भाकरी बनवून तयार झाली आहे पहा आपलं गरमागरम जेवण बनवून तयार झालेलं आहे वहिनींनी गरमागरम भाकरी बनवून दिली आहे मला ही गुट्ट्याची डाळ कुरडई कांदा आणि त्याचबरोबर मी चवीला लोणचं घेतलेलं आहे आता मी जेवते त्यांनी जेवायला आता मीही जेवण करून घेते गरमागरम थंड होण्याच्या आधी तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या ब्लॉगला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ बरोबर तोपर्यंत काय करायचं काळजी घ्यायची तुमची आणि तुमच्या प्रियजनांची बाय बाय